Is it audible now? Yes, ma'am. She clear. Hello? Is it audible? Okay. आता येतोय का मीनाक्षी? येस मॅम, येतोय आता. ओके. रेकॉर्डिंग मी चालू तर केलंय, बट आय एम नॉट शुअर वेदर इट विल बी कंटिन्यूड ऑर नॉट. सध्या काय होतंय, कॉलेजला जाणं पॉसिबल नाहीये पाण्यामुळं. त्यामुळे घरातून जसं रेंज येईल तसंच करावं लागतंय. जर इन केस रेकॉर्डिंग झालं नाही आजच्या किंवा उद्याच्या लेक्चरचं, तर मग त्या केसमध्ये मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ बनवून एक आठवड्याभरात अपलोड करते त्या पर्टिक्युलर पॉईंटसाठी. ओके. So I will just share the screen now. Just give me 1 minute. ओके, मोबाईल वरूनच सांगावं लागतं आता. मोबाईलची स्क्रीन दिसते का सांगा मला? येस मॅम, दिसते. हां, ओके. हां, तर 4 टाईप आपल्याला एफएमडी मॉड्युलेशन मधले. फर्स्ट वन स्लोप डिटेक्टर, सेकंड बॅलन्स स्लोप डिटेक्टर, थर्ड poster silly discriminator, and fourth one it is the ratio detector. Okay, so out of that king principle I was कुठला जरी असेल step it is to convert the FM in the form of AM. पहिल्यांदा आपल्याला FM ला AM मध्ये कन्वर्ट करावं लागतं आणि मग तो AM सिग्नल आपण FM AM डिमॉड्युलेटरला देऊन त्याचं कन्व्हर्जन परत रेग्युलर मॉड्युलेटिंग सिग्नल मध्ये होतं. ओके, सो ऑलरेडी दॅट व्हिडिओ आय हॅव शेअर्ड विथ यू. सो ऑन in the previous lecture also all of you have watched that video. I hope carefully you have listened that video and you set of the slope detector. Okay, काय डाऊट आहे का त्याच्यामध्ये कुणाला? सर्किट जे आहे स्लोप डिटेक्टर वरती जर क्वेश्चन विचारला तर पहिल्यांदा ते सर्किट ड्रॉ करायचं. और फर्स्ट यू हॅव टू ड्रॉ द ब्लॉक डायग्राम. What is there then? The next block is frequency selective circuit. आता हेच आहे बघा, हे whatever diagram here you are seeing that is actually circuit diagram of slope detector. कुठले दोन ब्लॉक असतात स्लोप डिटेक्टर मध्ये?
Which two blocks are there in the slope detector? First one is frequency selective circuit. हे जे पहिलं कॅपॅसिटर आणि इंडक्टरचं कॉम्बिनेशन आहे फर्स्ट, that is called as frequency selective circuit. So the frequency selective circuit is converting our FM signal in the form of AM signal. त्याच्यामध्ये ही एक डायग्राम किंवा हा एक ग्राफ फक्त तुम्हाला समजण्यासाठी लक्षात ठेवा. हा जो कर्व दाखवलेला आहे इथं, that curve is nothing but the characteristics of frequency selective circuit. मग ह्या फ्रिक्वेन्सी सिलेक्टिव्ह सर्किटच्या कॅरेक्टरिस्टिक्स मधून आपला FM सिग्नल जेव्हा ट्रान्समिट होतो तेव्हा इथं बघा आउटपुटला कुठला सिग्नल मिळालेला दिसतोय तुम्हाला इथं या ग्राफमध्ये. हा कुठला सिग्नल मिळालेला आहे? एम्प्लिट्यूड चेंज दिलाय, तो कुठल्या फॉर्मॅट मधला सिग्नल आहे? सेकंड ग्राफ सांगा मला कुठला आहे तो या डायग्राम मधला. कॅरियरचा. कॅरियरचा. ओके, और वॉट एव्हर इज दिस सेकंड सिग्नल दॅट इज द इक्विव्हॅलंट AM सिग्नल. तर मी डिस्क्रिप्शन मध्ये ब्लॉक डायग्रामची सर्किट डायग्राम काढची ही सेमच आहे तुमच्या नोट्स मध्ये. जी ब्लॉक डायग्राम आणि सर्किट डायग्राम दिलेली आहे ही सेम सर्किट डायग्राम आहे. ह्याच्यातले पहिले जे आहेत C1 C2 आणि त्याच्यामध्ये इंडक्टर हे मिळून बनतं आपलं फ्रिक्वेन्सी सिलेक्टिव्ह सर्किट. व्हॉट इज द फंक्शन ऑफ फ्रिक्वेन्सी सिलेक्टिव्ह सर्किट? इट इज कन्व्हर्टिंग FM सिग्नल इन द AM फॉर्म. आणि AM फॉर्म मध्ये मिळालेला सिग्नल हा पुढे पण हे कुठलं सर्किट आहे सांगा मला? डायोड C3 आणि R1 हे तिन्ही कंपोनंट कंबाईन करून जे सर्किट तयार झाले ते कुठलं सर्किट आहे? व्हिडिओ बघितला आता तुम्ही सगळ्यांनी. कुठलं एनव्हलप सर्किट आहे? डिटेक्टर. डायोड C3 आणि R1 कंबाईन करून मिळालेलं एनव्हलप डिटेक्टर. सो व्हॉट दॅट एनव्हलप डिटेक्टर इज डुईंग? जो काही आपल्याला AM सिग्नल मिळालेला आहे तो AM सिग्नल तो एक्सट्रॅक्ट करतो किंवा तो AM सिग्नल तो इनपुटला घेतो आणि त्या AM सिग्नल मधून आपला कॅरियर सिग्नल रिमूव्ह केला जातो. म्हणजे आपला जसं आपण AM डिटेक्टर मध्ये बघितलंय ते सेमच वर्किंग प्रिन्सिपल इथं आहे. फ्रॉम दॅट AM सिग्नल द कॅरियर इज रिमूव्ड अँड वी गेट ओनली द मॉड्युलेटिंग सिग्नल ॲट द आउटपुट. दिस इज द कन्सेप्ट ऑफ दिस दिस इज द कन्सेप्ट ऑफ सिम्पल स्लोप डिटेक्टर. एक्झाम मध्ये तुम्हाला चारही पॉईंट वरती सेपरेट क्वेश्चन विचारू शकतात. बिकॉज ऑल द 4 मेथड्स आर देअर विच आर कॉमनली युज्ड इन द प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन. स्लोप डिटेक्टर वरती क्वेश्चन विचारू शकतात किंवा बॅलन्स स्लोप डिटेक्टर वरती सेपरेट क्वेश्चन विचारला जाईल. पोस्टर सेली डिस्क्रिमिनेटर आणि लास्ट वन इट इज रेशो डिटेक्टर. कुठल्याही पॉईंट वरती 4 मार्काला सेपरेट क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. किंवा तुम्हाला जर असा क्वेश्चन विचारला की एक्सप्लेन द FM डिटेक्टर तर त्याच्यामध्ये तुम्हाला you have to state these 4 types and out of that you have to explain any one. In that way you have to write the answer. आता slope detector हा it is very basic type of circuit which is used for FM demodulation. ह्याच्यामध्ये काय होतं स्लोप एरर प्रोड्यूस होतं किंवा मेन जो ड्रॉबॅक आहे स्लोप डिटेक्टर मधला दॅट ड्रॉबॅक इट इज नॉट गिव्हिंग द लिनियरिटी इन द सर्किट. एखादं सर्किट लिनियर आहे याचा अर्थ काय होतो? व्हॉट इज द मिनिंग ऑफ द टर्म लिनियरिटी? लिनियर सर्किट कधी म्हणतो आपण एखाद्या सर्किटला? when any circuit is called as the linear circuit? लिनियर सर्किट कधी म्हणतो आपण एखाद्या सर्किटला? येस, याचा is in that are linear characteristics that is proportionate input. It is the of leading. So output is changing in proportionate with input. आता हा स्लोप डिटेक्टर जो आहे त्याच्यामध्ये लिनियरिटीचा प्रॉब्लेम का येतो हे या ग्राफ वरून लक्षात घ्या. हा ग्राफ काढायची गरज नाही एक्झाम मध्ये. स्लोप डिटेक्टर वरती जर क्वेश्चन विचारला तर फक्त बेसिक ब्लॉक डायग्राम काढायची आणि त्याची ही सर्किट डायग्राम काढायची. हा ग्राफ काढायची गरज नाही. सो जस्ट टू अंडरस्टँड
why the linearity problem occurs diagram I am explaining. आता इथं बघा ह्याची जी कॅरेक्टरिस्टिक्स आहे, पहिला जो ग्राफ आहे त्याचा मॅक्झिमम पीक पॉइंट आणि सेकंड AM सिग्नलचा मॅक्झिमम पीक पॉइंट हा एक नाहीये. पॉइंट्स आर नॉट मॅचिंग विथ ईच अदर. देर इज सम गॅप इन द अप्पर साइड ॲज वेल ॲज देर इज सम गॅप इन द लोअर साइड. म्हणजे FM चं जेव्हा AM मध्ये कन्व्हर्जन होतं, ॲट दॅट टाइम दॅट कन्व्हर्जन इज नॉट टेकिंग प्लेस एक्झॅक्टली, किंवा 100% आपला FM सिग्नल जो आहे तो AM मध्ये कन्व्हर्ट होत नाही. यू सी दिस डायग्राम. स्क्रीन दिसते सगळ्यांना? इफ इन बिटवीन एनी रेंज प्रॉब्लेम इज देर यू टेल मी. Voice is audible properly? Yes, ma'am. इथं बघा, इथं हा जो पहिला ग्राफ आहे आणि दुसरा ग्राफ आहे. हा पहिला ग्राफ म्हणजे आपला फ्रिक्वेन्सी सिलेक्टिव्ह सर्किटची कॅरेक्टरिस्टिक्स आहे. मग ती कॅरेक्टरिस्टिक्स काय करते, जेव्हा त्याच्यामधून आपण FM सिग्नल पास करतो तेव्हा प्रत्येक फ्रिक्वेन्सीला ह्या गेननी ती मल्टिप्लाय करते आणि आपल्याला FMचा इक्विव्हॅलेंट AM सिग्नल आउटपुटला मिळतो फ्रिक्वेन्सी सिलेक्टिव्ह सर्किटमध्ये. पण याच्यामध्ये हा जर अप्पर पोर्शन तुम्ही बघितला, वॉट एव्हर इज दिस पॉइंट, so this upper portion if you see and this downside part if you see, there is some error and that error it is called as the slope error. म्हणजे हा ड्रॉबॅक आहे बेसिक स्लोप डिटेक्टर सर्किटचा, की त्याच्यामध्ये स्लोप एरर प्रोड्यूस होतो. म्हणजे FM जो आहे तो 100% AM मध्ये कन्वर्ट होत नाही, त्याच्यामध्ये काहीतरी ड्रॉबॅक शिल्लक राहतो. त्याच्यामुळे जे काही सर्किट आहे ते लिनियर मिळत नाही जेवढं एक्सपेक्टेड आहे आपल्याला. इनपुट लिनियरचा अर्थ काय होतो, आउटपुट हे 100% इट इज इन प्रपोर्शनेट विथ इनपुट. सो इन दिस केस द लिनियरिटी इज नॉट प्रोव्हाइडेड बाय द सर्किट. दॅट इज द मेन ड्रॉबॅक ऑफ स्लोप डिटेक्टर. आणि हा प्रॉब्लेम ओव्हरकम करण्यासाठी स्लोप डिटेक्टर मधला दुसरा टाइप यूज केला जातो, दॅट इज कॉल्ड ॲज द बॅलन्स्ड स्लोप डिटेक्टर. ओके, लक्षात घ्या दोन्हीमध्ये वर्किंग प्रिन्सिपल सेम आहे, आयदर स्लोप डिटेक्टर और बॅलन्स स्लोप डिटेक्टर. फक्त याचा ड्रॉबॅक काय आहे स्लोप डिटेक्टरचा, की हे सर्किट खूप सिंपल आहे. ह्याच्यामध्ये FM सिग्नल हा 100% AM मध्ये कन्वर्ट होत नाही. त्या कन्व्हर्जन मध्ये काहीतरी ड्रॉबॅक शिल्लक राहतो, त्याला म्हणतात स्लोप एरर. आणि तो ड्रॉबॅक रिमूव्ह करण्यासाठी पुढचं कुठलं सर्किट यूज केलं जातं? व्हॉट इज द रेमेडियल सर्किट युज्ड टू रिमूव्ह द ड्रॉबॅक ऑफ स्लोप डिटेक्टर? What is name of the next type of detector that we are going to see? Balanced slope detector. Balanced slope detector. Okay, so balanced slope detector is also called as dual slope detector. Okay, you can write down that somewhere. Balanced slope detector ला दुसरं नाव काय आहे? That is called as dual slope detector. Both are having the same meaning. आता मी जे आता तुम्हाला एक्सप्लेन केलं तेच ड्रॉबॅक इथं दिलेले. ओके, सो दीज आर द ड्रॉबॅक्स ऑफ स्लोप डिटेक्टर. I will read it first. Slope detector circuit is not widely used, but it enables one to understand the basic concept of FM demodulation used in advanced technique. म्हणजे ह्याच्यामधून तुम्हाला बेसिक FM demodulationचा कन्सेप्ट क्लिअर होतोय. That is the simple, it is not used. आणि काय यूज केलं जात नाही, that we will discuss. The main disadvantage is its lack of linearity, as the output is dependent on the linearity of the selectivity curve and it is linear only along very limited frequency range. म्हणजे इथं जर ह्या ग्राफ मध्ये आपण बघितलं तर एक स्पेसिफिक रेंज मध्ये ते सर्किट लिनियर आहे and for other frequency ranges it is not linear. त्यामुळे मेन जर ड्रॉबॅक तुम्हाला विचारला स्लोप डिटेक्टरचा तर two things you can tell in the drawback. It is not linear circuit and slope error occurs in this circuit. So it responds to all amplitude changes in the incoming signals, resulting in high level of noise at the output. Okay, so and the last, so it is relatively difficult to adjust primary and secondary windings of the transformer to two slightly different frequencies. Okay, so you need not to explain this next all that 3 points. So I will give you additional notes for this last point, that is FM
डिटेक्टर. ओके, याचे सेपरेटली नोट्स मी तुम्हाला तुमच्या नोट्स मध्ये ऍड करते स्टडी मटेरियल मध्ये. सो आय विल टेक ऑल दिस वॉट एव्हर आर द इम्पॉर्टंट पॉईंट्स फ्रॉम दिस अँड दॅट सेपरेट नोट्स आय विल प्रोव्हाइड यू फॉर दिस FM डिटेक्टर. ओके, सो फक्त आता पहिला स्लोप डिटेक्टरचं एवढं लक्षात ठेवा की स्लोप डिटेक्टरवरती जर क्वेश्चन आला तर त्याचं बेसिक वर्किंग प्रिन्सिपल लिहायचं, आपली ब्लॉक डायग्राम काढायची, ब्लॉक डायग्राम वरून ही सर्किट डायग्राम तयार झालेली आहे. That circuit diagram you have to draw and then you have to write how it works. की जसं FM चं कन्वर्जन AM मध्ये होतं आणि AM परत आपण एनव्हलप डिटेक्टरला देतो आणि त्या AM चं कन्वर्जन मिळतं आपल्याला मॉड्युलेटिंग सिग्नल मध्ये. हा पुढचा ग्राफ काढायची पण गरज नाही. अँड देन यू हॅव टू राईट द ड्रॉबॅक दॅट इट इज नॉट प्रोव्हाइडिंग लिनियरिटी, इट इज नॉट कन्वर्टिंग 100% FM इन द फॉर्म ऑफ AM. त्याच्यामध्ये जो एरर प्रोड्यूस होतो दॅट एरर इट इज कॉल्ड ॲज द स्लोप एरर. अँड टू ओव्हरकम दॅट स्लोप एरर the next type of circuit we are going to see that is called as the balanced slope detector. Okay, so this is the diagram of balanced slope detector. Now you tell me what is the difference in between previous diagram and this balanced slope detector diagram. सांगा मला काय डिफरन्स आहे दोन्ही मध्ये. स्लोप डिटेक्टरचे डायग्राम बघितले आपण. स्लोप डिटेक्टर समजलं सगळ्यांना, कारण त्या बेसिक वर्किंग प्रिन्सिपल वरतीच हे पुढचे तीनही पॉइंट आहेत. कॅन एनीबडी टेल व्हॉट इज द बेसिक वर्किंग प्रिन्सिपल ऑफ स्लोप डिटेक्टर? कॅन एनीवन टेल हाऊ द स्लोप डिटेक्टर वर्क्स? 15 स्टुडंट आहेत आज, एवढे कमी कसं काय आहेत लेक्चरला? ऍक्च्युली प्रॅक्टिकल आज घेणं शक्य नाही घरून आणि कॉलेजला जाणंही पॉसिबल नाही. इन आफ्टरनून आय हॅव चेक द पॉसिबिलिटी. पाणी आहे खूप तिकडं, त्यामुळे कॉलेजला जाणं शक्य होत नाहीये ॲटलिस्ट आज उद्या तरी. सो आय हॅव टेकन द लेक्चर टुडे. In next week, whenever the regular college will start, means whenever we can go to the college, I will take your practical. So today I have taken the lecture. एवढे कमी स्टुडंट काय दिवसभर आज एवढीच आहे का स्ट्रेंथ? Yes, somebody, at least someone has to speak and discuss. Yes, Madhura. The point is clear. Load of detector. हा, स्ट्रेंथ का कमी एवढी? सकाळपासून एवढी स्ट्रेंथ आहे का सगळ्या लेक्चरला? ओके. हाँ मैम, रेंज इश्यू आहे. ओके. So slope detector basic point working principle is clear. Madhura, can you explain what is the basic working principle of slope detector? काय बेसिक वर्किंग प्रिन्सिपल स्लोप डिटेक्टरचं सांगा. शॉर्टली एक्सप्लेन. कसं कन्वर्जन होतं त्याच्यामध्ये? हाऊ वी कन्वर्ट FM इन द फॉर्म ऑफ मॉड्युलेटिंग सिग्नल इन स्लोप डिटेक्टर? गिव्ह द आन्सर. डायरेक्ट FM चं मॉड्युलेटिंग सिग्नल मध्ये कन्वर्जन होतं का? मधुरा, डायरेक्टली FM चं मॉड्युलेटिंग सिग्नल मध्ये कन्वर्जन होतं का? होतं का कन्वर्जन डायरेक्टली? What are the two steps in between? Okay. So the two steps are, so just for your understanding, lastly I am repeating this point and then we will start with the next point. FM AM मध्ये डायरेक्टली AM सिग्नलचं आपण मॉड्युलेटिंग सिग्नल मध्ये कन्वर्जन केलं होतं. AM डिटेक्टर मध्ये दोन टाइप आपण बघितले होते, एनव्हलप डिटेक्टर आणि रेक्टिफायर डिटेक्टर. डायरेक्टली त्याच्यामध्ये एम्प्लिट्यूड मॉड्युलेटेड सिग्नल मधून आपण कॅरियर मायनस केला होता आणि आपल्याला मॉड्युलेटिंग सिग्नल आउटपुटला मिळाला होता. दॅट वॉज द केस इन AM. बट इन केस ऑफ FM, द फर्स्ट बेसिक वर्किंग प्रिन्सिपल इज दॅट we cannot directly convert FM in the form of
मॉड्युलेटिंग सिग्नल. त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा FM चं कन्वर्जन AM मध्ये करावं लागतं आणि मग AM सिग्नल एकदा मिळाला की AM सिग्नलच्या पुढे आपण AM डिटेक्टर यूज करून त्याचं कन्वर्जन मॉड्युलेटिंग सिग्नल मध्ये करतो. मग बेसिक ब्लॉक डायग्राम आपण बघितले लास्ट लेक्चरला FM डिमॉड्युलेटरची. पहिलं आहे फ्रिक्वेन्सी सिलेक्टिव्ह सर्किट. What is the task of frequency selective circuit? It is converting FM in the AM form. And next block is AM detector. So this is the circuit diagram which is same as that of the block diagram. ह्यातले जे पहिले आहेत C1 C2 आणि मधले इंडक्टर हे 4 कंपोनंट मिळून आपलं फ्रिक्वेन्सी सिलेक्टिव्ह सर्किट तयार होत आहे. ह्या फिगर 1 च्या बेसिक इनपुटला कुठला सिग्नल असणार आहे? FM सिग्नल. मग हे फ्रिक्वेन्सी सिलेक्टिव्ह सर्किट काय करते? इट इज कन्वर्टिंग दॅट FM in the form of AM, and when the AM is given to the diode detector, next आहेत डायोड C3 आणि R1. हे 3 कंपोनंट मिळून आपला डायोड डिटेक्टर तयार होतोय. दॅट इज कॉल्ड एज द एनव्हलप डिटेक्टर, and that envelope detector is converting AM in the form of modulating signal. Okay, this is the basic working principle of slope detector. त्याच्यामध्ये ड्रॉबॅक आहे की इथं 100% FM चं कन्वर्जन AM मध्ये होत नाही, म्हणजेच तिथे लिनियरिटी आपल्याला त्या सर्किट मध्ये मिळत नाही आणि त्यामुळे जो काही एरर याच्यामध्ये प्रोड्यूस होतो दॅट एरर इट इज कॉल्ड एज द स्लोप एरर. And to remove this slope error, we are using the next type in the FM detector, and that is called as the balance the slope detector. आता दुसरं FM detector चं सर्किट आपण स्टडी करतोय, balance the slope detector. The another name for balance slope detector, it is also called as dual slope detector. मग जर कुठलाही क्वेश्चन विचारला dual slope detector किंवा balance slope detector तर दोन्ही हे मी तुम्हाला विचारत होते की ह्या बॅलन्स्ड स्लोप डिटेक्टर मध्ये आणि रेग्युलर स्लोप डिटेक्टर मध्ये ह्या दोन डायग्राम मध्ये काय डिफरन्स दिसतोय तुम्हाला सांगा मला. याच्यामध्ये व्हॉट इज द म्हणजे डिफरन्स बिटवीन दोन प्रिव्हियस डायोड अँड आहेत, दिस म्हणजे डायग्राम? दोन स्लोप डिटेक्टर आहेत. डायोड आणि रेजिस्टन्स डबल आहेत. सो द सिंपल बरोबर आहे. ओके, तुम्ही आता ही आणि हे डायग्राम कम्पेअर केली. मी ही साईज वाढवली आहे मोबाईलची जेवढी पॉसिबल तेवढी. डायग्राम कशाची? स्लोप डिटेक्टर. इथं बघा इनपुटला इंडक्टर आणि हे जे सेकंडरी मध्ये एकच तुमचा फ्रिक्वेन्सी सिलेक्टिव्ह सर्किट आहे आणि एकच AM यूज केलाय. त्यात काय केलंय? ड्युअल स्लोप डिटेक्टर काय म्हणू शकतो? व्हॉट एव्हर इज द सेकंडरी दिस ट्रान्सफॉर्मर, ह्या ट्रान्सफॉर्मरचं सेकंडरी सेंटर टॅप केलंय. इकडं सर्किट वापरले आपण. वरच्या साईडला एक डायोड डिटेक्टर आहे किंवा एनव्हलप डिटेक्टर आहे आणि खाली एनव्हलप डिटेक्टर. ओके, सिक्स डिफरन्स कॅन से बेसिक प्रिन्सिपल इज सिलेक्टिव्ह सर्किट आणि AM डिटेक्टर. हे बेसिक ब्लॉक डायग्राम नुसार आहे. फक्त काय डिफरन्स आहे पहिल्या आणि ह्या डायग्राम मध्ये की ह्याच्यामध्ये फ्रिक्वेन्सी सिलेक्टिव्ह सर्किट ॲज वेल ॲज एनव्हलप डिटेक्टर पहिल्यामध्ये एक क्वांटिटीने यूज केले होते, ते ह्याच्यामध्ये आपण डबल यूज केले. पहिलं जर बघितलं, वी विल स्टार्ट फ्रॉम द इनपुट. इनपुट कन्सिस्ट ऑफ सेम कंपोनंट्स, दिस कॅपॅसिटर अँड इंडक्टर. इनपुट साईड सेम आहे, फक्त आउटपुट मध्ये काय केलंय? ट्रान्सफॉर्मरची जी सेकंडरी आहे, पहिल्या डायग्राम मध्ये काय केलं होतं? इथं ह्या इंडक्टरच्या पुढे एकच कॅपॅसिटर यूज केला होता, एक डायोड, एक रेजिस्टर आणि एक कॅपॅसिटर, असं तिन्हीचं कॉम्बिनेशन मिळून आपण एक AM डिटेक्टर यूज केला होता. इथं काय केलेलं आहे? दोन फ्रिक्वेन्सी सिलेक्टिव्ह सर्किट आणि दोन AM डिटेक्टर यूज केले. म्हणजे पहिली डायग्राम, ही जी डायग्राम आहे पहिली, हा सेम पोर्शन आपण दोन वेळा प्लेस केलाय सेकंड डायग्राम मध्ये. अँड द सेकंडरी ऑफ द ट्रान्सफॉर्मर इट इज डिवायडेड इनटू टू इक्वल पार्ट्स बाय सेंटर टॅपिंग प्रोसेस. बघायचं इथं ट्रान्सफॉर्मरचं हे जे सेकंडरी आहे
ते सेंटर टॅप करून आपण वरच्या साईडला एक फ्रिक्वेन्सी सिलेक्टिव्ह सर्किट आणि एक एनव्हलप डिटेक्टर. सो व्हॉट आर द components in upper side? Can you tell me name of the components? इनपुट सेम आहे. इनपुटला एक कॅपॅसिटर आणि एक इंडक्टर यूज केलाय. आउटपुट मध्ये बघा, इथं वरती जर बघितलं तुम्ही, फर्स्ट वाइंडिंग दॅट इज नोटेड बाय टी डॅश. टी डॅश म्हणजे हा वरचा पार्ट म्हणू शकतो आपण. अप्पर हाफ circuit that is noted by T dash. There also the capacitor is used. Diode is D1 R1 and second जर ह्या सेंटर टॅप ट्रान्सफॉर्मरचा सेकंडरी पॉइंट आपण बघितला तर that is noted by T double dash, then D2 and the second portion of this balance slope detector. So the basic difference. So now we will read what is the part. All of you are clear what is the difference? मध्ये एक सिलेक्टिव्ह सर्किट आणि होता तो मॅम व्हॉइस येत नाही, ब्रेक होतोय. No, I am in full range. You just take your range problem. मॅम Others are facing same problem. येस मॅम. ब्रेक होतोय का? येस मॅम, ब्रेक होतोय. ओके. आणि फुल मग इथं वरच्या साईडला ओके, बेसिक डिफरन्स इज क्लिअर. दोन येस मॅम. सर्किट वापरतो आपण इथं, दोन फ्रिक्वेन्सी सिलेक्टिव्ह सर्किट आणि दोन AM डिटेक्टर. मग वरचं जे ओके, सो सेम थिंग इज गिवन हिअर. आय विल रीड नाउ. द बॅलन्स स्लोप डिटेक्टर is also known as Travis detector. It is combination of two slope detectors. We are using two slope detectors. They are connected to the opposite ends of the secondary of the transformer, hence fed 180 degree out of phase. Okay. ट्रान्सफॉर्मरचं सेकंडरी जे आहे ते सेंटर टॅप करून त्याच्या अप्पर साईडला एक स्लोप डिटेक्टर यूज केला आपण आणि लोअर साईडला एक स्लोप डिटेक्टर यूज केला. देन the primary coil of the transformer is tuned at central frequency FC. आता याच्यामध्ये बेसिक डिफरन्स कसा आहे बघा, लक्षात घ्या. तीन सेक्शन मध्ये आपण ह्याला डिवाइड करू शकतो. इनपुट सेक्शन आहे तो FC ला ट्यून केलेला असतो, कारण हे जे आहेत फ्रिक्वेन्सी सिलेक्टिव्ह सर्किट, दिस फ्रिक्वेन्सी सिलेक्टिव्ह सर्किट्स आर नथिंग बट द रेझोनंट सर्किट अँड दे आर ट्यून्ड ॲट अ पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सी. ट्युनिंग म्हणजे काय? टू मॅच द frequency with the frequency of the transformer. मग आता याच्यामध्ये बघा, तुम्हाला वरच्या साईडला काय लिहिलंय, इथं बघा इनपुट साईडला काय लिहिलंय, FC. FC stands for frequency of the carrier. इनपुट साईडला लिहिलेलं आहे FC. FC stands for frequency of the carrier. What is written at the upper side? अप्पर साईडच्या स्लोप डिटेक्टरला कुठली फ्रिक्वेन्सी लिहिली आहे सांगा मला इथं. upper side of the secondary of the transformer. इनपुटला FC लिहिले आहे. FC म्हणजे फ्रिक्वेन्सी ऑफ कॅरियर. मग हे जे इनपुट वाइंडिंग आहे ते FC ला ट्यून केलेलं असतं आपण. कॅरियर फ्रिक्वेन्सीला हे इनपुट वाइंडिंग ट्यून केलेलं असतं. व्हॉट इज रिटर्न? वरच्या साईडच्या स्लोप डिटेक्टरच्या इथं काय फ्रिक्वेन्सी लिहिली सांगा मला इथं. व्हॉट इज रिटर्न ॲट द अप्पर साईड फ्रिक्वेन्सी? FC प्लस डेल एफ. डेल एफ मीन्स फ्रिक्वेन्सी डेविएशन, जे आपण पहिली डेफिनेशन बघितली होती. डेल एफ मीन्स फ्रिक्वेन्सी डेविएशन. मॅक्झिमम जो आहे कॅरियर फ्रिक्वेन्सी मध्ये आणि FM मधल्या फ्रिक्वेन्सी मध्ये चेंज, दॅट इज नोटेड बाय डेल एफ. मग ही वरचा जो आहे स्लोप डिटेक्टर तो कुठल्या फ्रिक्वेन्सीला ट्यून केलेला असतो? FC प्लस डेल एफ ला. म्हणजे ही झाली FM मधली मॅक्झिमम फ्रिक्वेन्सी. FM मध्ये काय होतं, बेसिक वर्किंग प्रिन्सिपल, प्रत्येक पॉइंटला सिग्नलची फ्रिक्वेन्सी चेंज होते. पॉझिटिव्ह
हाफ सायकलला किंवा पॉझिटिव्ह पीक पिरियडला ती फ्रिक्वेन्सी मॅक्झिमम असणार आहे आणि निगेटिव्हला ती फ्रिक्वेन्सी मिनिमम असणार आहे. सो दिस FC प्लस डेल एफ इज रिप्रेझेंटिंग द एफ मॅक्स. आणि हा जो खालचा सेकंडरी वाइंडिंग मधला लोअर पोर्शन आहे टी डबल डॅश, तो कुठल्या फ्रिक्वेन्सीला ट्यून केलेला असतो? FC मायनस डेल एफ. मग याच्यामध्ये बेसिक वर्किंग प्रिन्सिपल काय आहे की 3 फ्रिक्वेन्सी आपल्याला कन्सिडर कराव्या लागतात. कॅरियर फ्रिक्वेन्सी, कॅरियर पेक्षा जास्त असलेली फ्रिक्वेन्सी आणि कॅरियर पेक्षा कमी असलेली फ्रिक्वेन्सी. आता मला सांगा, कॅरियर पेक्षा जास्त फ्रिक्वेन्सी FM मध्ये कधी असते? पॉझिटिव्ह हाफ सायकलला का निगेटिव्ह हाफ सायकलला? पॉझिटिव्ह. पॉझिटिव्ह हाफ सायकलला. आणि निगेटिव्ह हाफ सायकलची फ्रिक्वेन्सी ही कॅरियर फ्रिक्वेन्सी पेक्षा कमी असायला पाहिजे. ओके, सो डायग्राम ही लक्षात घ्या तुम्ही सगळ्यांनी. सेंट्रल पार्ट इज सेम. अप्पर स्लोप डिटेक्टर इज ट्यून्ड विथ FC प्लस डेल एफ आणि लोअर जो आहे तो FC मायनस डेल एफ ला ट्यून केलेला असतो. मग अप्पर स्लोप डिटेक्टर जो आहे त्याच्या आउटपुटला जे व्होल्टेज मिळतंय इथं या R1 च्या अक्रॉस, दॅट इज VR1. आणि लोअर स्लोप डिटेक्टर आहे त्याच्या आउटपुटला जे व्होल्टेज मिळतं आपल्याला दॅट इज VR2. आणि हे जे रिझल्टंट VO आपल्याला आउटपुटला मिळणार आहे दॅट इज कॅल्क्युलेटेड ॲज VR1 मायनस VR2. 3 फंक्शन लक्षात घ्या. इनपुट or the primary winding of transformer, secondary winding of transformer, upper side T dash, त्याच्या आउटपुटला व्होल्टेज मिळतंय आपल्याला VR1. T डबल डॅशच्या आउटपुटला मिळतंय VR2. आणि हे जे फायनल व्होल्टेज आहे VO that is equal to VR1 minus VR2. Now we will see how this circuit works. Okay, so the primary coil of the transformer is tuned at central frequency FC, that is nothing but the carrier frequency of the incoming signal. The upper half of the secondary coil T dash is tuned to FC plus del F and lower half T double dash is tuned at FC minus del F. In value the largest frequency deviation in the incoming FM signal. So del F is nothing but the frequency deviation. आता याच्यामध्ये बघा, so same it is explained in the next part. I will just explain you in the by referring this circuit diagram. याच्यामध्ये बघा, डिस्क्रिप्शन थोडंसं वाचलं तर समजायला अवघड आहे तुम्हाला. तुम्ही सिंपल शब्दामध्ये लक्षात घ्या हे कसं वर्कआउट होतं. आता जेव्हा इनपुट कॅरियर इनपुटला इथं मिळणारे आपल्याला FM सिग्नल, जेव्हा ह्या इनपुटला मिळणाऱ्या FM सिग्नलची फ्रिक्वेन्सी कॅरियर एवढी असेल तेव्हा ह्या 3 पोर्शन पैकी कुठलं सर्किट ट्यून होईल किंवा कुठलं सर्किट ऑन होईल? हे सर्किट पहिलं आपण कॅरियरला ट्यून केलंय. हे ऑन होणार जेव्हा इनपुटला येणारे FM ची फ्रिक्वेन्सी कॅरियर एवढी असेल तेव्हा. FC प्लस डेल एफ कधी ऑन होईल? जेव्हा इनपुटला आलेल्या FM ची फ्रिक्वेन्सी कॅरियर पेक्षा जास्त असेल तेव्हा. आणि हे FC मायनस डेल एफ चा पोर्शन कधी ऑन होईल? जेव्हा इनपुटला आलेल्या FM ची फ्रिक्वेन्सी ही कॅरियर पेक्षा कमी असेल तेव्हा. So we will see the cases. Now you tell me what will happen when the input FM frequency is equal to carrier frequency. हा आपला FM डिमॉड्युलेटर आहे, त्याला ऑब्विसली इनपुट सिग्नल असणार आहे FM सिग्नल. मग इनपुटला आलेल्या FM ची फ्रिक्वेन्सी जर कॅरियर सिग्नल एवढी सेम असेल तर काय होईल ह्याच्यामध्ये मला सांगा. हा आपला FM डिमॉड्युलेटर आहे, ह्याला इनपुटला इथं जिथं इन लिहिलेलं आहे तिथं कुठला सिग्नल देणार आहे आपण? ऑब्विसली FM सिग्नल देणार आहे. मग इथं दिलेल्या FM सिग्नलची फ्रिक्वेन्सी जेव्हा कॅरियर एवढी असेल तेव्हा काय होईल? कुठलं सर्किट ऑन होईल ह्याच्यामधलं किंवा कुठलं सर्किट ट्यून होईल त्या फ्रिक्वेन्सीला? 3 पैकी which circuit will be tuned for this? Which circuit will be tuned?
For that particular case, आवाज येतोय का सगळ्यांना? येस मॅम येतोय. मला फक्त सांगा की जर आपलं डायग्राम तर समजली तुम्हाला, 3 ट्युनिंग सर्किट आहेत ह्याच्यामध्ये, बरोबर आहे. हे पहिलं जे आहे हे इनपुट वाइंडिंग हे कॅरियर फ्रिक्वेन्सीला ट्यून केलंय. टी डॅश आहे ते FC प्लस डेल एफ ला ट्यून केलंय आणि टी डबल डॅश आहे ते FC मायनस डेल एफ ला ट्यून केलं. मग जेव्हा आलेले FM सिग्नलची फ्रिक्वेन्सी ही कॅरियर एवढी असेल तेव्हा ह्या 3 पैकी ते कुठल्या सिग्नलला मॅच करेल किंवा ह्या 3 सर्किट पैकी ते कुठल्या सिग्नलला ऑपरेट करेल? फर्स्ट. मग इट इज व्हेरी सिम्पल. बघा, FM ची फ्रिक्वेन्सी कॅरियर एवढीच आहे म्हणजे मॉड्युलेशन झाले का तिथं? नाही. विदाउट मॉड्युलेशन FM ची फ्रिक्वेन्सी ही कॅरियर फ्रिक्वेन्सी एवढीच असते. मग जेव्हा FM ची फ्रिक्वेन्सी ही कॅरियर एवढीच आहे याचा अर्थ काय? तिथं कुठलंही मॉड्युलेशन झालेलं नाही. मीन्स when the incoming signal FM signal is having frequency same as carrier frequency, हे पहिलं सर्किट ट्यून होतं त्या केसमध्ये. अँड इन दिस केस दिस सेकंडरी थिंग विल नॉट कम इन पिक्चर. म्हणजे हे सेकंडरी सर्किट त्याच्यामध्ये पिक्चरमध्येच येत नाही. त्या केसमध्ये VO ची व्हॅल्यू किती होईल? ऑब्विसली दिस VR1 विल बी ऑल्सो 0 अँड VR2 विल बी ऑल्सो 0. इथंच हे ट्युनिंग झालं की हे पुढे जायचा प्रश्नच येत नाही. मग जेव्हा FM ची फ्रिक्वेन्सी कॅरियर एवढी असते तेव्हा VR1 इज ऑल्सो 0, VR2 इज ऑल्सो 0 अँड VO विल बी ऑल्सो 0. दॅट इज द फर्स्ट केस. म्हणजेच मॉड्युलेशन झालेलं नाही. VO ची व्हॅल्यू 0 येते म्हणजेच मॉड्युलेशन झालेलं नाही. देन नाव यू कन्सिडर, सपोज आपली कॅरियरची फ्रिक्वेन्सी आहे 10 किलोहर्ट्ज. पहिली केस घेतली आपण की FM ची फ्रिक्वेन्सी पण 10 किलोहर्ट्ज होती. त्या केसमध्ये VO ची व्हॅल्यू किती आली आपली? FM हा कॅरियर फ्रिक्वेन्सी एवढा असतो तेव्हा VO ची व्हॅल्यू किती आली होती? आता फर्स्ट 0. केसमध्ये VR1 पण 0 आहे आणि VR2 पण 0 आहे आणि VO पण 0 येतो. नाव यू कन्सिडर द सेकंड केस दॅट इनपुट FM ची फ्रिक्वेन्सी कॅरियर 10 किलोहर्ट्ज, सिग्नलची फ्रिक्वेन्सी आहे 12 किलोहर्ट्ज. कॅरियर इज 10 अँड FM फ्रिक्वेन्सी इज 12 किलोहर्ट्ज. मीन्स ऑब्विसली कुठलं सर्किट ऑन होईल त्या केसमध्ये? कॅरियर पेक्षा जास्त असेल इनपुट FM ची फ्रिक्वेन्सी तर टी डॅश और टी डबल डॅश? कॅरियरची फ्रिक्वेन्सी 10 किलोहर्ट्ज आहे आणि इनपुटला आलेल्या FM ची फ्रिक्वेन्सी 12 किलोहर्ट्ज आहे सपोज. मग ह्या कंडिशन मध्ये आपलं कुठलं वाइंडिंग ऑन होईल? टी डॅश और टी डबल डॅश? कॅरियर पेक्षा जास्त आहे का कमी फ्रिक्वेन्सी आलेल्या? जास्त. कॅरियर पेक्षा जास्त जर असेल तर टी डॅश FC डेल एफ आपल्या कॅरियर फ्रिक्वेन्सी जास्त असते तेव्हा FC प्लस ह्या फ्रिक्वेन्सीला ती कंडिशन मॅच होते अँड आवर टी डॅश विल बी ट्यून्ड विथ द इनकमिंग फ्रिक्वेन्सी. तेव्हा आपला इनपुट वाइंडिंग पण ट्यून होत नाही, टी डबल डॅश पण ट्यून होत नाही. जेव्हा इनपुट FM ची फ्रिक्वेन्सी असते तेव्हा हे टी डॅश त्याच्यासोबत ट्यून होतो अँड वी विल गेट व्हॅल्यू ऑफ दिस VR1 ग्रेटर दॅन व्हॅल्यू ऑफ दिस VR2 अँड इन दॅट केस the VO will be having some positive value. So that is giving you that is giving us the modulating signals positive half cycle value. आपण FM चं बेसिक कन्सेप्ट मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की जेव्हा मॉड्युलेशन होत नाही तेव्हा FM ची फ्रिक्वेन्सी ही कॅरियर एवढीच असते. मॉड्युलेशन होतं आणि मॉड्युलेटिंग सिग्नल मधला पॉझिटिव्ह हाफ सायकल आपण कन्सिडर करतो तेव्हा FM ची फ्रिक्वेन्सी ही कॅरियर पेक्षा जास्त असते.
जेव्हा मॉड्युलेशन होतं आणि मॉड्युलेटिंग सिग्नल मधला निगेटिव्ह हाफ सायकल आपण कन्सिडर करतो तेव्हा FM ची फ्रिक्वेन्सी कॅरियर पेक्षा कमी असते का जास्त असते? FM मध्ये मॉड्युलेटिंग सिग्नलला FM ची फ्रिक्वेन्सी कॅरियर पेक्षा जास्त असते का कमी असते? Negative half cycle of modulating signal. Frequency is less or more? लेस असते. लेस. सेम प्रिन्सिपल इथं फक्त आपलं रिव्हर्सली अप्लाय केलंय. तुम्ही फक्त एवढं लक्षात घ्या, जेव्हा FM ची फ्रिक्वेन्सी FC एवढी असते, हा इनपुट वाइंडिंग आपला ट्यून होतो. VR1 0, VR2 0, VO is also 0. जेव्हा इनपुटच्या FM सिग्नलची फ्रिक्वेन्सी ही कॅरियर पेक्षा जास्त असते तेव्हा हा T डॅश ट्यून होतो. T dash will get tuned and VR1 will be greater than VR2, so VO value will be positive. When the frequency of FM is less than carrier frequency, T double dash will get tuned and in that case T double dash tune झाल्यावर VR1 ची व्हॅल्यू जास्त असेल का VR2 ची जास्त असेल? VR2 ची. VR2 ची. मग त्या केस मध्ये ह्या VO ची व्हॅल्यू आपल्याला निगेटिव्ह मिळते. म्हणजे थोडक्यात तुम्ही इथे लक्षात घ्या की जे आपल्याला इथं आउटपुट VO व्हॅल्यू मिळणार आहे, as a result that VO value will be changing in proportionate with voltage of the modulating signal. म्हणजे आपला जो काही स्लोप एरर आहे तो ह्याच्यामध्ये रिमूव्ह होतो आणि इथं 3 सर्किट यूज केल्यामुळे as it is whatever is the FM signal at the input, same you will get in the format of proportional modulating signal. That is the basic working principle of this balanced slope detector. पहिल्या याच्यामध्ये काय होत होतं, डायरेक्टली FM AM मध्ये कन्वर्ट होत होता आणि AM चं कन्वर्जन परत मॉड्युलेटिंग सिग्नल मध्ये होत होतं. इथं सुद्धा सेम तेच होतंय, पण जो स्लोप एरर आहे म्हणजे मायनर जे व्होल्टेज त्याच्यामध्ये लॉस होत होतं ते हे आपण सेकंडरी वाइंडिंग हे सेंटर टॅप करून 2 पार्ट मध्ये डिवाइड केल्यामुळे तो ड्रॉबॅक इथं ओव्हरकम होतो आणि डायरेक्टली व्होल्टेज आउटपुट व्होल्टेज न मिळता वी आर गेटिंग VO in terms of VR1 minus VR2 and we are able to get the better output as compared with the slope detector. Okay, so same part it is given here. I will just read, you listen it carefully. The primary coil of the transformer is tuned at central frequency FC, means carrier frequency. Upper half cycle of the secondary coil T dash is tuned to FC plus del F and lower half T double dash is tuned at FC minus del F. Then how it is working? So when the working is given here, when the input frequency is equal to FC, the voltage across T dash is V0 because VR1 is also VR1 and VR2 will be same in that case and output voltage will be V0. Then the next paragraph you go, when the input frequency is higher than the carrier frequency, voltage across T dash is V1 and voltage across T double dash is V1 dash. So if you see this diagram here in terms of VR1 and VR2 जर बघायचं झालं तर इथं काय होईल, VR1 minus VR2. जेव्हा FC plus del F हा सॅटिस्फाय होतो त्या केसमध्ये VR1 ची व्हॅल्यू VR2 पेक्षा जास्त असते, त्यामुळे आपल्याला आउटपुटला मिळणारा V0 हा काय असतो, पॉझिटिव्ह असतो. जेव्हा ते FC मायनस डेल F ला ट्यून होतं त्या केसमध्ये VR1 is less and VR2 is more. So in that case the VO value will be negative. Okay, so these are the two basic points in the FM detector. Two types of the FM detectors are there that we have seen. Okay, actually तर काय 2 FM demodulator राहिलेले आहेत आणि FM demodulator मध्ये काय आहे की these are somewhat critical to understand. Okay, and in these 2-3 days I am observing that many students are facing the
range problem. Equally, I am also facing the range problem. So what we will do, जे 2 पॉइंट राहिलेले आहेत ह्याचे, पोस्टर सिले डिस्क्रिमिनेटर आणि रेशो डिटेक्टर. So that either if tomorrow's strength is more and there is no range issue, we will take that points tomorrow. Otherwise, if same strength is there because of some range issue, we will take that 2 remaining points in some another lecture. Okay, कारण बरेच स्टुडंट ऍबसेंट आहेत आणि हे FM detector मधले सगळे पॉइंट इम्पॉर्टंट आहेत, because based on any point the question will be asked in the exam. Okay, so we will see the strength tomorrow. If strength is more, we will continue with that 2 points. Otherwise, I will start with chapter number 6. Pulse modulation आहे 6वा chapter. So we will start with chapter number 6 if tomorrow also the range problem is there. If no range problem, strength of the students is more, we will continue with that point. Okay, is it clear? आम्ही sheet जे आता तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहेत, same sheets I will share on your WhatsApp group immediately. You just go through that. आणि notes तर जर म्हणला तुम्ही तर I will complete that notes. कारण ह्याच्यामध्ये बरेच एक्स्ट्रा पॉइंट पण आहेत तुमच्या त्या डायरेक्टली जे आता पॉइंट्स मी घेतलेत त्याच्यामध्ये. सो अननेसेसरीली यू आर रीडिंग ऑल द पॉइंट्स, इट मे क्रिएट कन्फ्युजन. त्यामुळे एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू ने जे महत्वाचं आहे तेवढेच पॉइंट्स मी घेते नोट्स मध्ये आणि त्याच्या सेपरेट हँड रिटन नोट्स मी तुम्हाला ह्या 5व्या चॅप्टरच्या ऍड करते. ओके, थोडंसं क्रिटिकल आहे FMD मॉड्युलेटरचा पॉइंट, बट यू जस्ट वॉच the videos whatever I have shared. Also you read the different material on the internet so that it will be easy for you to understand. Okay, is it clear? Yes, ma'am. So we will stop here. Just put roll numbers and you can leave the meeting. Yes, one more thing. Today also if range issue is there and if at all it is not possible to conduct the lecture, I will convey that also. मग त्या केस मध्ये आपण रविवारी वगैरे लेक्चर घेऊया. उद्या जर रेंजचा खूपच इश्यू आला तर, because I am not sure what will happen because of this atmosphere. आज सकाळपासून सगळ्या लेक्चरला कमीच आहे का स्ट्रेंथ स्टुडंटची? Yes, ma'am. ओके, बघू आपण. शक्यतो आहे माझ्याकडे अल्टरनेट मी मोबाईल हा दुसरा यूज करते वोडाफोन जरी रेंजचा इश्यू झाला तरी. पण जर काहीच नाही पॉसिबल झालं इन केस तर वी विल टेक इट ऑन संडे. बट होप दॅट देअर विल नॉट बी एनी प्रॉब्लेम. वी विल टेक इट इन टाइम अँड मोस्टली आय विल स्टार्ट विथ चॅप्टर नंबर 6 टुमॉरो. कारण हे तो पॉईंट जर क्रिटिकल आहेत समजायला आणि आधीच रेंजचा इश्यू आहे त्यामुळे बरेच स्टुडंट ॲबसेंट आहेत. त्यातही जे प्रेझेंट आहे तिथेही तो प्रॉब्लेम होत आहे. So we will decide depending on tomorrow's situation. Okay. So we will stop here. You just put your roll number and you can leave the meeting.